नमस्कार मित्रांनो, आज आपण स्टॅटिस्टिक्स या चॅप्टर मधला एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत. चला तर मग बघूया. प्रॉब्लेम स्टेटमेंट. The production of electric bulbs in different factories is shown in the following table. Find the median of the productions. आपल्याला फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्यूशन टेबल दिलाय. त्यात बघा नंबर ऑफ बल्ब प्रोड्यूस्ड, वेगवेगळ्या फॅक्टरीज किती बल्ब प्रोड्यूस करतायत त्याचा डेटा आहे. आता नंबर ऑफ बल्ब्स प्रोड्यूस्ड इन थाउजंड्स दिले आणि नंबर ऑफ फॅक्टरीज हा डेटा आहे आपल्याकडे. आपल्याला सांगितलंय मीडियन फाइंड करा. तर मीडियन कसं फाइंड करायचं आहे आपण बघूयात. सो सोल्युशन. सगळ्यात आधी आपण 3 कॉलम्स बनवले आहेत. पहिल्या कॉलममध्ये आपण क्लास म्हणजेच आपला नंबर ऑफ बल्ब प्रोड्यूस्ड इन थाउजंड्स लिहिला आहे. नेक्स्ट कॉलममध्ये फ्रिक्वेन्सी दॅट इज नंबर ऑफ फॅक्टरीज. ओके. नेक्स्ट कॉलममध्ये क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन अपर लिमिट. तर आपल्याला फर्स्ट क्लास दिला आहे 30 to 40चा. त्याची फ्रिक्वेन्सी गिवन आहे 12. तर क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी किती झाली 12. ओके. नेक्स्ट आहे 40 to 50चा क्लास. त्याची फ्रिक्वेन्सी आपल्याला गिवन आहे 35. क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी होईल 12 + 35 विच इज इक्वल टू 47. नेक्स्ट आहे 50 to 60चा क्लास. त्याची फ्रिक्वेन्सी आपल्याला गिवन आहे 20 आणि क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी होईल 47 + 20 दॅट इज 67. नेक्स्ट क्लास आहे 60 to 70चा. फ्रिक्वेन्सी आहे 15. क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी होईल 67 + 15 विच इज इक्वल टू 82. नेक्स्ट आहे 70 to 80चा क्लास. त्याची फ्रिक्वेन्सी आपल्याला गिवन आहे 8. तर 82 क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी होईल 82 + 8 दॅट इज 90. नेक्स्ट क्लास आहे 80 to 90चा. सो त्याची फ्रिक्वेन्सी आहे 7. तर क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी होईल 90 + 7 97. आता 90 to 100चा क्लास आहे. त्याची फ्रिक्वेन्सी आहे 8. सो 97 + 8 होईल आपली क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी दॅट इज 105. तर टोटल नंबर ऑफ फ्रिक्वेन्सी किती झाली 105. आता आपल्याला सांगितलंय मीडियन फाइंड करा. मीडियन म्हणजे मिडल पॉईंट. तर आपण काय करणार आहोत n/2 करणार आहोत. तर 105 / 2 होतं 52.5. आता क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीमध्ये बघणार आहोत 52.5 कोणत्या क्लासमध्ये येतं. आता बघा इथे 12 आहे, इथे 47 आहे म्हणजे 47 पर्यंत इथे असणार आहे. नेक्स्ट आहे 67. 47 ते 67 मध्ये 52.5 येतं. सो 52.5 आपला 50 to 60च्या क्लासमध्ये येणार आहे. तो 50 to 60 झाला आपला मीडियन क्लास. 20 झाला आपली मीडियन फ्रिक्वेन्सी ऑफ द मीडियन क्लास म्हणजेच. आणि त्याच्या वरचा म्हणजे मीडियन क्लासच्या वरची जी क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी असते त्याला आपण CF बोलतो. दॅट इज 47. ओके. लेट्स सी. फ्रॉम द अबव टेबल वी गेट L that is lower class limit of the median class. आता median class आपला 50 to 60 आहे. तर lower class limit झाली 50. ओके. N is sum of frequency ते आहे 105. नेक्स्ट आहे H म्हणजेच क्लास इंटरवल ऑफ द मीडियन क्लास किती आहे. तसं कसं फाइंड करणार 60 - 50 होतं 10. तर H आहे 10. पुढे बघा फ्रिक्वेन्सी ऑफ द मीडियन क्लास आपल्या होती 20 आणि क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ऑफ द क्लास प्रिसिडिंग द मीडियन क्लास म्हणजेच मीडियन क्लासच्या वरच्या क्लासची जी क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी आहे ती 47 आहे. तर CF इज इक्वल टू 47. या व्हॅल्यूज आपण आता मीडियनच्या फॉर्म्युलामध्ये पुट करूयात. तर बघा नाव मीडियन इज इक्वल टू L + ब्रॅकेट n/2 - CF अपॉन F × H. तर L होईल आपला 50 + 105/2 - 47/20 × 10. आता 105/2 होतं 52.5 करेक्ट. आता 52.5 - 47 होतं 5.5 आणि ओके. आणि आपण झिरोज जर कट केले 20 आणि 10चा तर होतं 5.5/2 दॅट इज 2.75. तर मीडियन होतं 50 + 2.75 विच इज इक्वल टू 52.75,000 लॅम्प्स. ओके. आपण याला राऊंड आता 1000 जर तर आपण याला इंटू 1000 करूया तर काय होईल 52,750 लॅम्प्स. ओके. देअरफॉर द मीडियन ऑफ द प्रोडक्शन इज 52,750 लॅम्प्स. मी होप करते तुम्हाला हा प्रॉब्लेम समजला असेल. थँक्यू.